कोकण आहे साहित्य रत्नांची खाण. याच भूमी नदीलीत साने गुरुजी, विंदा, खांडेकर, जयवंत, दळवीं सारखी अनेक रत्न. हाच वारसा चालवतायत नव्या पिढीचे, नव्या दमाचे साहित्यिक. अशाच साहित्यिकांसाठी कोकण सातनं आणलं हक्काचं व्यासपीठ. जागर कोकणच्या साहित्य रत्नांचा. दर रविवारी पहा कोकणचं पहिलं दैनिक कोकण 7 आणि कोकण 7 लाईव्ह वर. नमस्कार. कोकणचं पहिले दैनिक कोकण 7 आणि कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हच्या जागर कोकणचा साहित्य रत्नांचा या विशेष सदरामध्ये मी आपलं सगळ्यांचं स्वागत करतोय. आज आपल्यासोबत एक विशेष असं कोकणातलं रत्न आहे ज्यांनी तब्बल 21 पुस्तकं आतापर्यंत प्रकाशित केलेली आहेत आणि त्यामध्ये अधिकतर काव्यसंग्रहांचा समावेश आहे. असं व्यक्तिमत्व म्हणजे डॉक्टर सुनीलजी सावंत आपल्यासोबत आहेत. सर, आपलं खूप खूप स्वागत या मुलाखतीमध्ये. नमस्कार. जसं मी म्हटलं, अगदी 21 पुस्तकं प्रकाशित तुमची आहेत आणि विशेषतः काव्यसंग्रह अधिक त्यामध्ये आपल्याला दिसून येतात. तर ही सुरुवात कशी होती साहित्याची आणि साहित्याचा संस्कार तुमच्यावर कधी झाला? साहित्याची ही सुरुवात म्हणाल तर अगदी लहानपणापासून झाली. जवळजवळ म्हणजे मला आठवते त्याप्रमाणे 50 वर्षापूर्वी ज्यावेळी आमच्या घरी त्यावेळी लोकसत्ता दैनिक यायचं. बरोबर. आणि आमचे वडील पहिल्यांदा वाचायचे, त्यानंतर आईही वाचायची आणि मग आम्ही तो हातात घेऊन बघायचो काय आहे त्यात. बरोबर. ते वाचायचं आणि त्यामुळे खरं तर तिथे सुरुवात झाली. आणि अगदी सुरुवातीच्या काळात मी जिथे आम्ही राहत होतो वरळीला, तिथे ज्या महानगरपालिकेच्या शाळेत शिकत होतो त्या शाळेचं एक कौतुक आहे, गंमत अशी आहे की त्या शाळेचं नाव तबेला म्हणून फेमस होतं. म्हणजे तिथे पूर्वी तबेला होता आणि नंतर मग तिथे महानगरपालिकेने शाळा बांधली आणि त्या शाळेतही आम्हाला असं लिहिण्याची सवय व्हावी म्हणून आमचे शिक्षक आम्हाला सांगायचे. आणि तेव्हापासूनच तिथे शाळेत निबंध जे लिहिले होते ते खास करून आम्हाला आमच्या शाळेतल्या शिक्षकांनी खास सांगितलेलं की तुम्हाला आपलं गाव ह्याविषयी एक निबंध लिहायचा आहे. तर तो निबंध लिहिला आणि त्यानंतर मग आईवडिलांनी आमची शाळा बदलली. मुंबईतील एका खूप चांगल्या शाळेत आमचं नाव घातलं, शारदाश्रम विद्यामंदिर म्हणून दादरला. त्या काळातली खूप चांगली शाळा होती. तर तिथे मी 7वीला असताना गेलो आणि 7वीला आम्हाला जे शिक्षक होते त्यात आमच्या ज्या वर्ग शिक्षिका होत्या तळेकर म्हणून, तर त्या मॅडम म्हणाल्या की आता ह्या वर्षी आपल्या शाळेचं एक जे मॅगझिन आहे अभ्यर्चन नावाचं, ते मेमध्ये प्रकाशित होणार आहे. तर तुम्हाला त्यासाठी साहित्य काही ना काही द्यायचं आहे प्रत्येक विद्यार्थ्याला. तर मीही त्यावेळी विचार करत होतो की आपण काय देऊ शकतो. आणि विचार करता करता एक गोष्ट अशी घडली की जिथे आम्ही वरळीला राहत होतो ना, तर ते आमचं तसं छोटंसं घर होतं. त्यामुळे आम्ही अभ्यासाला ना वरळीला एक पोदार हॉस्पिटल आहे आयुर्वेदिक, तिथे मागच्या बाजूला रस्त्यावर ना फुटपाथवर मुलं अभ्यास करायला यायची सगळी. तर तिथे मीही अभ्यासाला गेलेलो आणि तिथे अभ्यास करताना बाजूला बघितलं तर एक चिमणी पडलेली होती मृतावस्थेत आणि कावळे तिला चोच मारत होते. तर ते बघून, ती वेदना बघून माझ्या मनात गलबलून आलं आणि तिथेच एक त्या चिमणीवर कविता तयार झाली. आणि ती कविता पहिली 7वीत असताना लिहिलेली ती कविता मी आमच्या वर्ग शिक्षिकेला दिली अभ्यर्चनसाठी. त्यांनाही ती आवडली आणि त्यांनी ती त्या अभ्यर्चनमध्ये प्रकाशित केली. बरोबर. तेव्हापासून हा साहित्याचा प्रवास सुरू झाला, तो आजपर्यंत चालू आहे. त्यानंतर मग पुढे कॉलेजमध्ये आल्यानंतरही कॉलेजमध्ये आम्हाला मराठीची आवड असल्यामुळे आमच्या मराठीच्या प्रोफेसरने आम्हाला सांगितलं की तुम्ही मराठी वाङ्मय मंडळात या. ओके. मग आम्ही मराठी वाङ्मय मंडळात काम करायला लागलो आणि ते काम करताना अनेक साहित्यिकांशी भेटी झाल्या.
म्हणजे त्या काळातले आपले अगदी सुप्रसिद्ध त्यावेळीचे आणि आजही असलेले दिग्गज साहित्यिक शन्ना नवरे, मधुसूदन कालेलकर, कुसुमाग्रज, नारायण सुर्वे अशी सगळी दिग्गज मंडळी आम्हाला तिथे भेटली आणि त्याच्यामुळे एक मनामध्ये ना साहित्याचं हे बी रुजलं गेलं. बरोबर. आणि मग तेव्हापासून माझं सतत लिखाण चालू होतं. पण ते लिखाण म्हणजे असंही नाही आहे की आपण ठरवलं आणि बसलो आणि लिहिलं, असं होत नव्हतं. ते आधी मनात रुजायचं. बरोबर. आणि मग नंतर मग ते कागदात उतरायचं. बरोबर. तर अशा पद्धतीने माझा साहित्य प्रवास सुरू झाला आणि तो आजपर्यंत ह्या 21 पुस्तकांपर्यंत. त्याचकडे आता येणार होतो. म्हणजे 21 पुस्तकं आणि त्यात काव्यसंग्रह अधिकच्या आपल्याला दिसतात. परत समीक्षाही तुम्ही बऱ्यापैकी केलेला, भाषांतरही केलेलं आहे. तर कसा हा प्रवास होता? कारण 21 पुस्तकं प्रकाशित करणं ही थोडी गोष्ट नव्हती. आणि त्याचबरोबर एक जोड प्रश्न म्हणजे आता भविष्यात काय होणार आहे? म्हणजे कुठली पुस्तकं किंवा काव्यसंग्रह प्रकाशित होणार आहे? सांगतो तुम्हाला. खरं तर कॉलेजमधून ही सुरुवात झाली आमची आणि आमचे जे प्राध्यापक होते तेही साहित्यिक होते. त्यांचं तुम्हाला कदाचित नाव माहीत असेल, प्राध्यापक रमेश कोटस्थाने म्हणून. त्यांची नाटकं खूप गाजलेली होती त्या काळात. तर त्यांचं आम्हाला सतत प्रोत्साहन असायचं. आणि आमच्या कॉलेजमध्ये ना एक स्टुडंट कॉर्नर होता. तिथे विद्यार्थ्यांनी लिहिलेलं साहित्य ते हाताने लिहून, हस्ताक्षरामध्ये लिहून तिथे लावायचे. बरोबर. तर मग तेव्हापासून कॉलेजमध्ये असल्यापासूनच जास्त ना माझ्याकडून कविता लिहिल्या गेल्या. आणि त्याही अशासाठी की कमी शब्दामध्ये आपण अधिक भावार्थ लोकांसमोर मांडू शकतो. म्हणून मी ते कविता हे माध्यम निवडलं आणि कवितेत मी माझा प्रवास सुरू केला. तर त्यावेळी माझ्या ज्या कविता प्रकाशित झालेल्या त्या सगळ्या आमचे सर आमच्या कॉलेजच्या मॅगझिनमध्ये द्यायचे. आणि त्यावेळी मुंबईतील ना सकाळ नावाचं जे दैनिक होतं त्यामध्ये ना काव्यशिल्प नावाचं एक सदर होतं. दर रविवारी ते प्रकाशित करायचे. तसंच लोकप्रभामध्ये पण कविता प्रकाशित व्हायच्या. ही 2 मोठी व्यासपीठ होती तेव्हा. कारण जी पूर्वीची आपली व्यासपीठ होती सत्यकथा ह्यासारखी मॅगझिन्स ती नंतर बंद पडली. तर नवीन लिहिणाऱ्यांसाठी एक व्यासपीठ हवं असतं. बरोबर. तर ते व्यासपीठ ह्या रूपाने आम्हाला मिळालेलं. आणि तिथेही ना सकाळमध्ये दिग्गज कवी होते ते ह्या कवितांची निवड करायची आणि मग निवडलेल्या कविता दर रविवारी प्रकाशित करायचे. तर माझ्या कविता तिथे मी पाठवायचो आणि त्या प्रकाशित होऊ लागल्या. मग मला बरं वाटलं की आपली कविता प्रकाशित होतीये. बरोबर. कारण हा आपला एक मोठा आनंद असतो. आपण कविता पाठवल्यानंतर ती प्रकाशित झाली की आपल्याला आणखीन उत्साह येतो. बरोबर. आणि मग मुंबई सकाळ आणि लोकप्रभामध्ये माझ्या खूप कविता प्रकाशित झाल्या. आणि ह्यातली महत्त्वाची गोष्ट अशी की दोन्ही वृत्तपत्रांना मी कविता पोस्टाने फक्त पाठवून देत असे. माझ्या ओळखीचं कुठेही कोणीही नव्हतं. बरोबर. आणि अशा परिस्थितीत आम्हाला तिथे स्थान मिळायला लागल्यावर मला ते बरं वाटलं. आणि मग त्या कविता सकाळमध्ये, लोकप्रभामध्ये आणि मग अनेक अंकांमध्ये पण येऊ लागल्या. आणि त्याच काळात माझ्या कथाही सकाळ दैनिकामध्ये दर रविवारी प्रकाशित होऊ लागल्या. तर हे मोठं आम्हाला तिथे मिळालेलं त्यांचं सपोर्ट होता. बरोबर. आणि मग साधारण मला वाटतं 1984 मध्ये माझा आणि माझ्या मित्राचा वसंत माने म्हणून एक त्यावेळी कवी होता. त्या दोघांचा मिळून आमचा एक संयुक्त काव्यसंग्रह आम्ही प्रकाशित करायचं ठरवलं. आणि तो काव्यसंग्रह सगळ्या सामाजिक कवितांचा होता. त्या काळामध्ये मुंबईत गिरणी संप झालेला. तर ह्या काव्यसंग्रहातील काही कविता त्या गिरणी संपावर होत्या. तर गंमत अशी होती की तो काव्यसंग्रह आम्ही तयार केला. छोटाच होता, खूप मोठा नव्हता, एक 50 पानांचा असेल दोघांचा मिळून. आणि त्याचं प्रकाशन मुंबईतील शिवाजी मंदिरमध्ये राजश्री शाहू सभागृह आहे तिथे आमच्या एका खास मित्राने केलं. ते पण कवी लेखक आहेत, डॉक्टर सुरेश नगरसेकर.
त्यांनी हा तिथे घाट सगळा घातला आणि त्या प्रकाशनाला तुम्हाला सांगतो अशी एक खूप चांगली गोष्ट घडली की त्या प्रकाशनाला स्वतःहून शाहीर साबळे, बाबूराव बागुल ही दिग्गज मंडळी उपस्थित होती. आणि त्यांना मी जास्त ओळखत नव्हतो कारण मी अगदी नवीन होतो, पण ते तिथे कार्यक्रमात प्रेक्षकांमध्ये बसलेले, त्यामुळे मला त्यांचा हा एवढा मोठेपणा वाटला की एवढी महान लोक ही आहेत आणि हे एक कार्यक्रम बघायला आले. आणि त्यांनी जेव्हा त्या सगळ्या कविता ऐकल्या, कार्यक्रमातल्या वाचल्या, आम्ही त्या त्यांनी ऐकल्या, तर त्यांनी येऊन कौतुकाची जी थाप पाठीवर दिली, तीच कौतुकाची थाप म्हणजे आजपर्यंत झालेली ही 21 पुस्तकं आहेत. बरोबर. आणि मग त्यानंतर एक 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 पुस्तक माझं प्रकाशित होत राहिलं. त्याचवेळी मी नोकरीही करत होतो. बरोबर. नोकरीत असताना हे सगळं माझी आवड असल्यामुळे मी रात्री रात्री लिहित बसायचा. बरोबर. पुन्हा सकाळी उठून ऑफिसला जायचं. हे रुटीन होतं तेव्हाचं माझं. आणि मग मला वाटतं 1984 मध्ये माझा पहिला कथासंग्रह आला, हर्षदा म्हणून. त्या सगळ्या सकाळमध्ये प्रकाशित झालेल्या कथा होत्या. बरोबर. त्याचं प्रकाशन शन्ना नवरेंच्या हस्ते झालं. तर अशा ह्या सगळ्या दिग्गज साहित्यिकांचा आम्हाला आशीर्वाद मिळाला. त्यांनी आम्हाला मार्गदर्शन दिलं, सहवास मिळाला त्यांचा. त्यामुळे आम्ही म्हणजे सतत लिहित राहिलो, चांगलं लिहित राहिलो. आणि त्यांनी सगळ्यांनी आम्हाला हेच मार्गदर्शन केलेलं की लिहित राहा आणि मग त्यात तुम्हाला जसं वाटेल पुन्हा वाचा, त्यात बदल करावेसे वाटतील ते बदल करा आणि मग एक दर्जेदार कृती तयार करा. बरोबर. ह्यामुळे हे असं माझं सुरुवातीचा पहिला काव्यसंग्रह माझा माझी वस्ती मी शोधतोय. हा काव्यसंग्रह रत्नागिरीच्या आपल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात मधु मंगेश कर्णिकांनी प्रकाशित केला. तो काव्यसंग्रह तिथे झाला आणि त्यानंतर मग बाकीचे सगळे काव्यसंग्रह नक्कीच त्या संदर्भात विचारताना म्हणजे आता कवितांचा उल्लेख आला म्हणून कोणत्या कविता प्रकारात किंवा काव्य प्रकारात तुम्हाला लिहायला अधिक आवडतं? कारण विविध प्रकार आहेत आणि प्रत्येक प्रकारात तुम्ही लिहिलेलं आढळतंय, त्याच्यामुळे तुमचा जवळचा कोणता काव्य प्रकार आहे? माझ्या ज्या कविता आहेत ना त्या जास्त मुक्त छंदात मी लिहिलेल्या आहेत. अर्थात त्याला एक लय असते. बरोबर. शिवाय मी वृत्तांमध्ये ही कविता लिहिलेल्या आहेत, पण जास्त माझ्या कविता ज्या आहेत त्या मुक्त छंदातल्या आणि जास्त सामाजिक विषयांवरच्या कविता आहेत. बरोबर. म्हणजे तुम्हाला सांगायचं झालं तर की त्या ज्वालामुखीमध्ये ह्या गिरणी संपाच्या संबंधित सगळ्या कविता होत्या आणि त्यात एक कविता आपल्या लोकशाहीच्या संदर्भातील होती. ती कविता काही वर्षानंतर ना एक महाराष्ट्र शासनाने एक संदर्भ ग्रंथ म्हणून तयार केलाय. त्यात त्यांनी ती कविता घेण्यासाठी मला फोन केलेला की ती कविता आम्ही त्यात घेतोय. म्हटलं काही हरकत नाही, घ्या तुम्ही. तर ती कविता अशी होती, तुम्हाला सांगतो, म्हणजे हे सामाजिक विषय जास्त माझ्या कवितांमध्ये आहेत. त्यावेळी मला असं वाटायचं की आपला देश हा लोकशाहीचा देश आहे, परंतु होतं काय की लोकांच्या समोर असा एक नेता नसतो की त्या नेत्यासाठी तो नेता सक्षम असेल, तो ह्या देशासाठी कल्याणकारी योजना राबवेल, ह्या देशाची प्रगती करेल, अशी एक व्यक्ती आपल्या डोळ्यासमोर नसते. त्यामुळे संपूर्ण देशासाठी जसं अमेरिकेमध्ये ज्यावेळी राष्ट्राध्यक्ष निवडले जातात तर त्यांचे डायरेक्ट राष्ट्राध्यक्षच निवडले जातात. बरोबर. आपल्याकडे काय होतं, आधी आमदार खासदार हे निवडले जातात आणि मग त्यांच्यामधून पंतप्रधान मुख्यमंत्री असे निवडले जातात. तर मला असं नेहमी वाटायचं की ह्या निवडणुकांपूर्वी त्या पक्षाने त्यांचा नेता लोकांच्या समोर द्यावा की बाबा आमचा नेता हा असेल. बरोबर. उद्या जर समजा आमचं सरकार आलं तर आमचा नेता ही व्यक्ती असेल आणि मग त्या व्यक्तीचे आपल्याला सगळं गुण माहीत असतात, त्या व्यक्तीची त्यांनी केलेली कार्य माहीत असतात.
त्यामुळे मग लोकांच्या समोर एक आदर्श असतो की बाबा आपण ह्यांना निवडून द्यायचं की नाही, हे आपल्या देशाचं भलं करतील की नाही. तर त्यावर ती कविता होती की निवडणुकीपूर्वी प्रत्येक पक्षाने आपापला नेता लोकांच्या समोर द्यावा की हा नेता आमचा आहे. त्यामुळे मग लोकांसमोर चित्र स्पष्ट राहील की कोणाला तुम्ही निवडून द्यायचं. आता सध्या तसं होत नाही, म्हणून काय होतं की त्रिशंकू परिस्थिती बऱ्याच वेळेला निर्माण होते. तर ती होणार नाही कदाचित, असं मला तेव्हा वाटायचं. तर त्या विषयावरची ती कविता होती. अशा माझ्या सामाजिकच कविता जास्त आहेत. इवन आपण बघतो की पोलिसांची पण ना कधी कधी किती असमर्थता असते. त्यांना करायचं असतं, त्यांना काही गोष्टींमध्ये गुन्हेगारांवर त्यांना शिक्षा व्हावी म्हणून त्यांच्यावर ते केस करत असतात, पण कितीतरी मध्ये प्रवाह असतात की त्याच्यामुळे पोलीसही हतबल होतात. तर ही परिस्थिती थोडी बदलायला हवी. म्हणजे पोलिसांना त्यांचं कार्य करू द्यावं. ते जे काय गुन्हेगारांना पकडतील त्या गुन्हेगारांना ज्या शिक्षा देतील ते करू द्यावं. पण ते तसं होत नाही. आपल्याकडे प्रवाह अनेक हस्तक्षेप असतात. बरोबर. त्यामुळे मग आपल्याला न्याय मिळत नाही. बरोबर. कवी केशवसुतांचं नाव म्हणजे आपल्या साहित्य विश्वात खूप मोठं आहे आणि त्यांच्यापासून आजपर्यंत जेवढे कवी झालेत त्या कवितांचा जो प्रवास आहे, असं एक तुम्ही अंतर्मनात दडलेली कविता असा एक वेगळा उपक्रम तुम्ही राबवता आणि त्यात स्वतः तुम्ही हे सगळं सादर करता. तर काय सांगाल केशवसुतांपासून आजच्या कवींपर्यंतचा तुमचा काय अनुभव आहे आणि ह्या तुमच्या उपक्रमाबद्दल काय सांगाल? केशवसुतांपासून आतापर्यंत आपण कविता हा जो प्रकार तेव्हापासून आतापर्यंत जो अनेक कवींनी दिग्गजांसहित आतापर्यंत जे नवोदित आहेत त्यांनी हा हाताळलेला आहे. कवी केशवसुतांना आपण आधुनिक कवितेचे जनक म्हणतो. त्यांनी 1895 मध्ये त्यांची पहिली कविता जी आली ज्यामुळे ते आधुनिक कवितेचे जनक झाले, ती कविता सगळ्यांना माहीत आहेच, तुतारी. बरोबर. तर त्यांनी तिथे सामाजिक भान असलेली कविता त्या काळात लिहिली आणि तेव्हापासून हा कवितेचा प्रवास सुरू आहे आधुनिक कवितांचा. बरोबर. त्याच्या आधीही खूप मोठा प्रवास आहे कवितांचा, पण हा तेव्हापासून आधुनिक कविता सुरू झाली. आणि मग कुसुमाग्रज, विंदा करंदीकर, नारायण सुर्वे असे अनेक नामवंत कवी त्या प्रवाहात आले पुढे आणि त्यांनीही अनेक सामाजिक कविता लिहिल्या, सामाजिक भान असलेल्या कविता. बरोबर. आणि त्यात अंतर्मनात दडलेली कविता म्हणजे काय की जे त्यांनी लिहिलं आहे ना ते प्रत्येक सर्वसामान्य व्यक्तीच्या मनात असतं की हे असं असायला हवं, पण सगळे लिहू शकत नाही. लिहिणारे फक्त ठराविक असतात, ते लिहितात आणि ते मग आपण कवी म्हणून ओळखतो. तर ही जी अंतर्मनात दडलेली कविता जी मी म्हणतो ती म्हणजे प्रत्येकाच्या मनातले हे भाव आहेत जे ह्या सगळ्या कवींनी मांडलेले आहेत आणि तेच भाव सगळ्यांच्या समोर मी ह्या कवितांच्या माध्यमातून मांडतो. ह्या प्रत्येक कवीची एक एक कविता, विशेष कविता घेऊन तो कार्यक्रम सादर करतो. ते अगदी आतापर्यंतचे जे काही कवी आहेत, अगदी आताची नावं आपण घ्यायची म्हटली तर आताचे आघाडीचे कवी गुरु ठाकूर, अशोक बागवे, महेश किळुस्कर, हे आमचे कवी रमेश सावंत सुद्धा, यांचा सुद्धा एक खूप चांगला काव्यसंग्रह आहे. मी देशाचा सातबारा लिहीन म्हणतोय. म्हणजे ह्या ज्या सामाजिक भावना आहेत ह्या सगळ्या कवींमधून ह्या आपल्याला बघायला कवितांमध्ये दिसतात. तर त्यात आणखीन ह्या सगळ्या भावना ज्या आहेत त्या सगळ्या लोकांसमोर आपण प्रकट कराव्यात आणि लोकांनी त्यातून काहीतरी बोध घ्यावा ह्या दृष्टीने हा कार्यक्रम सादर करतो. नातेसंबंध हा एक वेगळा परत विषय आहे, मानवी नातेसंबंध. तो पण त्यात मी ह्या प्रवासामध्ये घेतो की लोकांना नातेसंबंध कसे टिकवायला हवेत हे कळायला हवं. आता हल्ली तुम्ही बघता सध्या काय झालेलं आहे की
कुटुंब व्यवस्थाच सगळी बिघडत चालली आहे. बरोबर. पूर्वीसारखी काही आता नाही आहे. आता हे कशामुळे होत आहे, काय होत आहे, ह्याच्या मागे खूप कारण आहेत. पण हे जर आपण सगळ्यांनी समजून घेतलं ना समंजसपणाने, तर निश्चितपणे आपण एक चांगलं जीवन, चांगला समाज निर्माण करू शकतो. हे सगळं लोकांपर्यंत पोचवण्यासाठी हा कार्यक्रम करतो मी. नक्कीच. तुमचे काव्यसंग्रह आणि त्यांची नावं विशेषतः थोडी वेगळी दिसतात. म्हणजे ज्वालामुखी असेल, सूर्य दिसत राहील तोपर्यंत, माझी वस्ती मी शोधतोय, स्वातंत्र्याची हाक, अशी विविध नावं तुमच्या काव्यसंग्रहांची दिसत आहेत. तर नाव असं एक स्पेसिफिक आहे, पण त्याच्यावर काव्यसंग्रह होऊ शकतो ही गोष्ट सुद्धा खूप मोठी आहे. तर नेमकी काय संकल्पना असायची? कारण ज्वालामुखी असेल किंवा सूर्य दिसेल तोपर्यंत, संकल्पना काय असायची? सूर्य दिसत राहील तोपर्यंत ह्या काव्यसंग्रहाची संकल्पना अशी होती की जोपर्यंत आपण सगळे म्हणजे ही संपूर्ण मानवजात बरोबर अस्तित्वात आहे तोपर्यंत आपल्याला प्रत्येकाला जगायचंच आहे. बरोबर. मग ते जगण्यासाठी ज्या काही परिस्थिती इथे निर्माण होतात त्याच्याबरोबर आपल्याला संघर्षही करायचा आहे. आपण ते असं मध्येच सोडून जाऊ शकत नाही. आणि म्हणून त्या काव्यसंग्रहाचं जे नाव हे ठेवलेलं सूर्य दिसत राहील तोपर्यंत, ते खास ह्यासाठी होतं की माणसाने आपलं जीवन जगताना हे विश्व कायम राहणार आहे हे लक्षात ठेवून त्यात रंग भरून आनंद मिळवावा. हा त्याच्या मागचा, ह्या काव्यसंग्रहाच्या शीर्षकामागचा हेतू होता की कायम आपण ह्यात आनंद मिळवायचा. बरोबर. कारण हे सगळं शेवटी विश्व कधीही संपणार नाही आहे. जोपर्यंत विश्व आहे तोपर्यंत आपल्याला जगायचं आहे आणि जगण्यासाठी आनंद मिळवायचा आहे. ही संकल्पना ह्या काव्यसंग्रहाच्या मागे होती. बरोबर. आणि स्वातंत्र्याची हाक जो काव्यसंग्रह आहे त्याच्यामध्ये अशी संकल्पना होती की ह्या ज्या आपल्या देशातल्या जातीभेदाच्या गोष्टी आहेत त्या सगळ्या हळूहळू नष्ट व्हायला हव्यात. अर्थात ही कठीण गोष्ट आहे, खूप कठीण आहे, पण तरीही तुम्हाला मी एक गंमत म्हणून सांगेन की माझ्या मुलीचं जेव्हा मी ॲडमिशन घेतलं शाळेत, अर्थात याला आता झाली 25-30 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, त्यावेळी फॉर्म जो आपण भरतो ना त्या फॉर्ममध्ये आम्ही भरलेलं धर्म माणूस आणि जात असते खाली, जात स्त्री असं मी लिहिलेलं. तर तो फॉर्म भरून आलो आम्ही आणि नंतर त्यांनी सांगितलेलं की लिस्ट लागेल मुलांची आणि मग येऊन तुम्ही फी भरा. तर लिस्ट लागायच्या आधीच मला त्यांचा फोन आला प्रिन्सिपलचा. ते म्हणाले तुम्ही भेटायला या. गेलो भेटायला. ते मला म्हणाले ह्या फॉर्ममध्ये तुम्ही काय लिहिलं आहे? म्हटलं काय लिहिलं आहे सर? ते म्हणाले बघा तुम्ही काय लिहिलं आहे. ते म्हणाले हे बघा धर्म तुम्ही माणूस लिहिलं आहे, जात स्त्री लिहिली आहे. असं नाही चालत आपल्या देशात. आपल्या देशात स्पेसिफिक धर्म लिहायला हवा आणि स्पेसिफिक जात तुम्हाला लिहायला हवी. मी म्हटलं सर आपण इथूनच तर हे जातीभेद वाढवायची सुरुवात करतो. ही जात जर नष्ट करायची असेल तर शाळेतूनच सुरुवात झाली पाहिजे. आणि तिथेच आपल्याला धर्म माणुसकीचाच धर्म वाढवायला हवा. अर्थात ते सर म्हणाले बरोबर आहे, तुमचे विचार खूप चांगले आहेत, पण आम्हाला सरकारची बंधनं आहेत, त्यामुळे हे तुम्हाला लिहायला लागेल कारण आम्हाला रेकॉर्ड सरकारला द्यावा लागतो. बरोबर. म्हणजेच काय होत आहे की आपल्या देशात हे आपण आपल्या सरकार पातळीवरच हे जातीभेद वाढवून ठेवलेले आहेत. तर हे खरं सरकारने थोडा विचार केला तर हे थांबवता येईल. बरोबर. नाहीतर काय होणार आहे की ही जातीभेद कधीच संपणार नाहीत. बरोबर.
जात जाणारच नाहीये. त्याच्यावर ना एक छोटी कविता आहे, मी तुम्हाला वाचून दाखवतो. आणि ही म्हणजे वास्तववादी कविता आहे. पहिलीतील बालकांची पालक सभा. म्हणजे ह्या माझ्या मुलीच्या मी पालक सभेंना जेव्हा जायचो ना, तेव्हा तिथे जे बघितलं ते ह्या कवितेत मांडलेलं आहे. बरोबर. पहिल्या इयत्तेत शिकणारी मुले, पहिल्या इयत्तेत शिकणारी मुले, त्यांच्यासाठी आयोजित पालक सभा. शाळेतील वर्गात पालकांनो कृपया लक्ष द्या. लाऊडस्पीकरवरून अनाउन्समेंट. आपल्या बाळाला खालील गोष्टी समजावून सांगा व आम्ही विचारू तेव्हा आम्हाला किंवा वर्ग शिक्षकांना त्यांना त्या सांगायला सांगा. 1. बाळाची जन्मतारीख. 2. बाळाच्या घरातील कुटुंब सदस्य. 3. बाळाची जात व धर्म. 4. अनुसूचित जात किंवा जमातीचे असल्यास ती माहिती विशेष. अनाउन्समेंट बंद. वर्ग शिक्षिका पालक सभेला सुरुवात करतात. पालकांस नववर्षाच्या शुभेच्छा. आता ध्वनिक्षेपकावरून दिलेली माहिती जनगणनेसाठी हवी आहे, तेव्हा आपल्या बाळाला ते शिकवा. धर्म आणि जात. धर्म आणि जात इयत्ता पहिलीतच शिकवली जाते. धर्म आणि जात इयत्ता पहिलीतच शिकवली जाते. इथेच पाया घातला जातो अपरिपक्व बालमनावर. धर्मांध जातीय विषमतेचा. एकमेकांचे पाय ओढण्याचा. कुठून उदय होणार माणूस धर्माचा. कुठून उदय होणार माणूस धर्माचा. बाळांना जात धर्म नसतो, ती निष्पाप असतात. तो शिकवला जातो शाळांमधूनच, विविध सवलतींमधून. इथेच पोखरली जातात मने जाती धर्माने. इथेच पोखरली जातात मने जाती धर्माने. इथेच लावला जातो धर्मांधतेचा वृक्ष मानव धर्माला पोखरणारा. इथेच लावला जातो धर्मांधतेचा वृक्ष मानव धर्माला पोखरणारा. तर अशी ही जाती भेदावरची कविता आहे. ह्या अशा प्रकारच्या माझ्या कविता आहेत. आणि आपण खरं तर ना आणखीन एक ह्या सूर्य दिसत राहील तोपर्यंत मधली एक तुम्हाला आणखीन महत्वाची खूप छान कविता आहे ती सांगतो. काय असतं की मानवी जीवनामध्ये ना सगळ्या गोष्टी शब्दांमुळे घडत असतात. शब्द फार महत्वाचे असतात. आपण कोणाबरोबर काय बोलतोय, शब्द कसे वापरतोय, हे अतिशय महत्वाचं असतं. अगदी सहज बोलत असू तर गोष्टी वेगळ्या असतात, पण काही महत्वाचं बोलताना आपल्याला कळलं पाहिजे की कोणाकडे आपण काय बोलायला हवं. तर त्या विषयावरची ही कविता आहे. शब्द सर्व करता. शब्द सर्व करता. संपूर्ण विश्वाचे स्वामित्व शब्दांच्या उदरी. संपूर्ण विश्वाचे स्वामित्व शब्दांच्या उदरी. बुद्धिबळाची प्यादी नाचतात शब्दांच्या पटावरी. भाषेच्या बंधनाविना शब्दांची किमया न्यारी. भाषेच्या बंधनाविना शब्दांची किमया न्यारी. दंगल, शांती, प्रेम आणि द्वेष शब्दांच्या पदरी. शब्दांची महत्ता
जीवन आणि जग उद्धारी. शब्दांची महत्ता जीवन आणि जग उद्धारी. उद्ध्वस्त करण्याचे अणु त्याच्या रंध्रात भारी. विश्व तराजूची कावडी शब्द संतुलित करी. विश्व तराजूची कावडी शब्द संतुलित करी. दोन मने जोडी प्रसंगी तोडी शब्दांची दोरी. शब्दांचे सामर्थ्य घडवी मानवी व्यक्तिमत्व घरोघरी. शब्दांचे सामर्थ्य घडवी मानवी व्यक्तिमत्व घरोघरी. विश्व आणि मानवाचे मंगल जीवन शब्दांच्या अंतरी. शब्द सर्व करता. शब्द सर्व करता. शब्द दुःख हरता. शब्द भरजरी. शब्द क्रांतीचे पुजारी. शब्द विश्वाची मायावी नगरी. शब्द विश्वाची मायावी नगरी. नक्कीच. तर ह्या शब्दांची किंमत खूप मोठी आहे, सगळ्यांना कळत नाही आणि त्यामुळे बऱ्याच गोष्टी जे रामायण महाभारत घडतं ते त्याच्याचमुळे घडतं. नक्कीच. अनेक तुम्ही काव्यसंग्रह लिहिलेत किंवा कविता लिहिल्यात, पण त्याचबरोबर समीक्षा असतील, कथासंग्रह असेल किंवा भाषांतर सुद्धा तुम्ही हिंदी इंग्रजी माध्यमातून केलीत. तर एक वेगळं लिखाण करताना तो अनुभव कसा होता? कारण कवी म्हटल्यानंतर काव्य हे झालंच, पण कथा लिहिणं किंवा समीक्षा करणं हे पूर्णपणे थोडंसं वेगळं आहे किंवा एक लेखकाचं जे काम असतं ते तो करत असतो. तर तुमचा अनुभव कसा होता? कथा लिहिताना ना मला खूप चांगला अनुभव आला. मी स्वतः माझ्या ज्या कथा लिहिल्या त्यात, आणि त्या कथांचं बीज ना आधी अनेक दिवसांपासून मनात रुजलेलं असायचं. बरोबर. आणि मग त्या विषयावर जेव्हा मी लिहायला सुरुवात करत असे तर ते लिहिताना एका ओघामध्ये ती कथा पूर्ण व्हायची. म्हणजे हा माझा कथांच्या बाबतीतला अनुभव होता. कथा लिहिताना कोणतीही गोष्ट घडलेली असेल आणि बहुतांशी ज्या कथा आपण लिहितो त्या जरी आपण व्यक्तिगत जरी लिहिल्या, कोणाच्या तरी जीवनात ती घडलेली असते आणि ती आपण लिहितो, आणि मग ती कथा ज्यावेळी वाचक वाचतात त्यावेळी त्यांना ती अशी वाटते की ती ही कथा माझ्याच जीवनात घडली आहे. ह्या बाबतीत वपू काळे नेहमी हेच म्हणायचे की तुम्ही जेवढं व्यक्तिगत लिहाल तेवढं ते वैश्विक होतं. म्हणजे हे प्रत्येकाच्या जीवनात घडत असतं. हा कथेतला माझा अनुभव होता. आणि तुम्ही जे म्हणालात भाषांतर, मी जेव्हा एका हिंदी पुस्तकाचा, यात ना शिविर में म्हणून हिमांशू जोशी या हिंदी लेखकांचं ते पुस्तक होतं मोठं, त्याचा मी अनुवाद केला हिंदीमध्ये, हिंदीतून मराठीत केला. तर ते पुस्तक मला एवढं आवडलं की त्यात ना आपले जे स्वातंत्र्यवीर होते त्या काळातले, त्यांची सगळ्यांची गाथा आहे की त्यांनी स्वातंत्र्यासाठी, भारतीय स्वातंत्र्यासाठी काय काय केलं. आणि हा इतिहास सगळा वाचल्यानंतर ना मला असं वाटलं की हे सगळ्यांना कळलं पाहिजे. म्हणजे हिंदी साहित्य क्षेत्रात तर ते पुस्तक आहेच, सगळीकडे त्यांना माहीत आहेच, पण हे आपल्या मराठीमध्ये सुद्धा पुस्तक आलं पाहिजे, जेणेकरून आपल्या सगळ्या समाजालाही कळलं पाहिजे की एवढे स्वातंत्र्यवीर त्यात होते. बरोबर. खूप होते स्वातंत्र्यवीर, आणि त्या प्रत्येक व्यक्तीची ना ती एक गाथा होती. तर ते मी हिंदीमधून मराठीत केलं आणि अनुवाद केला, भावानुवाद केला. तो भावानुवाद केल्यानंतर ते पुस्तक प्रकाशित झाल्यानंतर ना त्याची तुम्हाला गंमत सांगतो की दुसरी आवृत्ती 6 महिन्यात आली. एवढं ते पुस्तक सगळ्यांना आवडलं. आणि त्या पुस्तकात जे स्वातंत्र्यवीर आहेत त्यात अनेक आहेत स्वातंत्र्यवीर, बरोबर, सगळे ते माहीत नसतात आपल्याला. तर एवढ्या लोकांनी आपल्या देशासाठी योगदान केलेलं आहे. बरोबर. तर तो एक माझा खूप चांगला अनुभव होता. आणि आता एक रिसेंटली
मराठी कादंबरीचं इंग्लिशमध्ये अनुवाद केले. ती कादंबरी तुम्हाला सांगतो, होरपळ नावाची कादंबरी आहे, ल.सी. जाधव यांची. इतकी सुंदर कादंबरी आहे ना, ते जवळजवळ त्यांचं आत्मचरित्र आहे. आणि ते जवळजवळ 70 वर्षापूर्वीचं सोलापूरमधलं ते वातावरण आहे. बरोबर. ते सगळं वाचल्यानंतर ना मला वाटलं की आपण ह्याचा इंग्लिश अनुवाद करूया, कारण ही मराठी साहित्य इंग्लिशमध्ये गेलं पाहिजे आणि इंग्लिश साहित्यामध्ये त्यांना कळलं पाहिजे की मराठी साहित्यसुद्धा ह्या प्रकारचं एवढ्या उच्च स्तरावरचं लेखन मराठी साहित्यात होतं आहे. ती कादंबरी एवढी सुंदर आहे. त्या कादंबरीला महाराष्ट्र शासनाचेही पुरस्कार मिळालेले आहेत, अनेक पुरस्कार मिळालेले आहेत त्या कादंबरीला. बरोबर. त्यात ल.सी. जाधव यांनी त्यांचं बालपणापासूनचं जीवन लिहिलेलं आहे. त्या काळात इवन जे आपण पूर्वीचे ते टोपल्यांचे संडास असायचे त्याचे पण उल्लेख आहेत त्यात. बरोबर. तर म्हणजे हे सगळं आत्ता अगदी 70-75 वर्षापूर्वी असं होतं त्या सोलापूरमध्ये. ते वाचून मला अगदी म्हणजे माझं मन असं विषण्ण झालं. बरोबर. किंवा एवढी भयानक परिस्थिती असू शकते. तर हे आणि इतकं सुंदर ते पुस्तक लिहिलं आहे त्यांनी, अप्रतिम पुस्तक आहे, अतिशय उच्च दर्जाचं. ते इंग्लिश साहित्यात यावं, बरोबर, ह्या हेतूने मी तो अनुवाद इंग्लिशमध्ये केला आणि ते दिल्लीच्या एका प्रकाशकांनी प्रकाशित केलं. आणि त्याची पण त्या पुस्तकाच्या पण 2 आवृत्त्या ताबडतोब आलेली आहेत. बरोबर. नक्कीच एक अभिमानाची अजून एक अशी गोष्ट की अमेरिकेतल्या लायब्ररीमध्ये तुमच्या संदर्भ ग्रंथाची निवड झाली आणि तुम्ही म्हटलं तसं तुमचे दुसरे मित्रवर्य सुद्धा त्यामध्ये होते. आंतरराष्ट्रीय सन्मान हा तुमचा होता. या सन्मानाबद्दल काय वाटतं? हा आंतरराष्ट्रीय सन्मान जेव्हा मला मिळाला ना, खूप आनंद झाला. तो अशासाठी की हा काव्यसंग्रहांसाठी मिळालेला सन्मान जो आहे मराठी भाषेला, हा मराठी भाषेचा सन्मान आहे. मी फक्त माध्यम आहे. बरोबर. माझ्या माध्यमातून त्या कविता लिहिल्या गेल्या, पण सन्मान मराठी भाषेचा झाला आहे. त्यामुळे मला त्याचा आनंद झाला. मी एक निमित्त मात्र आहे त्यातला. बरोबर. आपली मराठी भाषा आंतरराष्ट्रीय स्तरावर गेली आणि ती आपली सगळी पुस्तकं तिथे ते संदर्भ ग्रंथ म्हणून अभ्यास करणार आहेत, ह्याचा आनंद होता. बरोबर. आणि ते जे 4-5 काव्यसंग्रह होते ना, त्यात तुम्हाला सांगतो एवढ्या अशा वेगळ्या पद्धतीच्या त्या कविता आहेत की त्याच्यावरचा तो जो समीक्षा ग्रंथ आहे, डॉक्टर सुनील सावंत कवी आणि कविता, बरोबर, हा समीक्षा ग्रंथ बाळ राणे आणि श्यामल वेचलेकर यांनी त्याची समीक्षा करून लिहिलेला आहे. त्यातील तुम्हाला एक छोटीशी कविता वाचून दाखवतो. स्त्रीच्या सन्मानाची ही कविता आहे. त्यातली तिची कधीही तक्रार नसते, ती थकते, ती थकते, ती दमते, ठरलेल्या रानात रोज जाते, गर्दीच्या काट्यातून प्रवास करते, लाल शाईने मस्टरवर क्रॉस होते, तरीही ती धावती ट्रेन पकडते, पण तिची कधीही तक्रार नसते. ती थकते, ती थकते, ती दमते, अंमळ उलट्याही सहन करते, अनंत यातनांचे ओझे वाहते, शेवटच्या क्षणापर्यंत कामावर जाते, तरीही ती मातृत्वासाठी धडपडते, पण तिची कधीही तक्रार नसते. ती थकते, ती थकते, ती दमते, तिच्याबरोबर तोही पळत असतो, पण कामाच्या व्यापात मग्न असतो. चहाही न करता तो थकतो, त्याची मानसिकता तोच उग्र बनवतो, पण तिची कधीही तक्रार नसते. ही स्त्रीच्या
सन्मानाची कविता आहे की ती कधी तक्रार नाही करत. बघा, ती सगळं करत असते पण ती तक्रार नाही करत. नक्कीच एक कवितेचे अभ्यासक म्हणून आजच्या नव्या कवीविषयी तुम्ही काय सांगाल? कारण अनेक जण आज लिहित आहेत, पुढे येत आहेत आणि त्यांना मार्गदर्शन सुद्धा काय कराल? आणि त्याचबरोबर ह्या आपल्या मुलाखतीचा शेवट होत असताना तुम्ही आजपर्यंत इतक्या कविता लिहिलेल्या आहेत, तर तुम्हाला तुमची आवडलेली एखादी कविता आहे की ज्याने आपण ह्या मुलाखतीचा शेवट करू अशी तुम्हाला विनंती करतो. हे जे आपले नवीन कवी, लेखक, साहित्यिक लिहित आहेत त्यांच्यासाठी मला असं सांगावंसं वाटतं की त्यांनी लिहित राहावं, पण ते लगेचच प्रसिद्ध झालं पाहिजे म्हणून अट्टहास करू नये. लिहिताना ते पुन्हा पुन्हा वाचावं लिहिलेलं, त्यात काही आणखीन नवीन आपल्याला करता येईल का ते बघावं. आपण जे लिहिलंय ते आधी कुणी लिहिलेलं आहे का हे तपासावं आणि आपली कलाकृती ही एक वेगळी युनिक कलाकृती होईल ह्यासाठी प्रयत्न करावा. त्यासाठी वाचन फार महत्त्वाचं आहे. प्रत्येक नवीन लेखकाने, नवीन कवींनी, कवयित्रींनी वाचन केलं पाहिजे मराठी साहित्याचं. आणि महत्त्वाची गोष्ट अशी की काही कविता लिहिल्यानंतर त्या लगेचच प्रकाशित होऊन त्याचं पुस्तक तयार व्हावं असाही अट्टहास करू नये. काही वर्षानंतर आपोआपच त्यांच्या दर्जेदार कविता एका पुस्तक रूपाने निश्चितच प्रकाशित होतील. तोपर्यंत वाट बघावी आणि मग ते प्रकाशित झाल्यानंतर त्यांनी हळूहळू सगळ्या व्यासपीठांवर आपली ती कविता सादर करावी. कवी संमेलन किंवा आपलं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अशा ठिकाणी जाऊन बघावं की इतर कसे कविता सादर करतात आणि ते बघितल्यानंतर मग त्यांना कळेल की आपणही कशी सादर केली पाहिजे. अशा सगळ्या अनुभवांमधून ते स्वतःला हळूहळू प्रस्थापित करू शकतात. आणि ते करताना त्यांनी एक महत्त्वाची काळजी घ्यायची की आपल्या कविता जर दर्जेदार असतील तर निश्चितपणे वाचक वर्ग, रसिक सगळे तुमच्या कवितांचा स्वीकार करणार आणि ते तुमच्याकडे येणार. पण आपण सगळीकडे हल्ली काय झालंय, हल्लीचं उदाहरण तुम्हाला सांगतो. हल्ली थोडंफार लिहिणारी सुद्धा मंडळी, त्यात विशेष काही जरी नसलं तरी सगळीकडे मिरवत असतात. म्हणजे हा शब्द मला वापरणं खरं योग्य नाही वाटत, पण तरीही असं करू नये. बरोबर. स्वतःला प्रस्थापित करण्यासाठी मिरवण्याने प्रस्थापित होता येणार नाही. तुम्ही चांगलं लिखाण करा, चांगल्या कथा कविता लिहा, आपोआपच रसिक वाचक तुमच्याकडे येतील. हे मिरवण्याने फक्त आपण स्वतःला तिथे प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याच्यामुळे काही नसतं त्यांच्यामध्ये. त्यांच्या कवितांमध्ये पण काही तसा विशेष तुम्हाला अर्थ कधी कधी सापडत नाही, पण ही मंडळी मिरवत असतात. तर असं करू नये. जर आपल्याला खूप चांगलं नाव मिळवायचं असेल, आपल्या कवितांना, आपल्या कथांना, आपल्या साहित्याला जर ह्या मराठी साहित्याच्या इतिहासात नोंद करून ठेवायची असेल तर हे असं न करता फक्त चांगलं दर्जेदार साहित्य निर्मिती करावी. हे असं मला वाटतं की या सगळ्या नवीन लेखकांनी, कवींनी ह्याचा विचार करावा की आपण दर्जेदार साहित्य निर्मिती करावी. आणि हे सगळं करत असताना त्यांनी आणखीन एक गोष्ट करायला हवी, जी म्हणजे मी केली ती सांगतो. मी केली म्हणून सगळ्यांनी केली नाही पाहिजे असं नाही मी सांगणार की मी केली म्हणून तुम्ही सगळ्यांनी करा. पण गंमत काय असते की आपण लिहित असतो, आपल्या कविता कथा प्रसिद्ध होत असतात वेगवेगळ्या ठिकाणी आणि त्या प्रकाशित होत राहिल्या की मग आपण सतत लिहित असतो, तिकडे प्रकाशित करण्यासाठी देत असतो. पण त्याच्यामुळे हळूहळू पुढे काय होतं की काही वर्षानंतर
म्हणजे आता जवळजवळ आता माझ्या जर साहित्याचा काळ बघितला मागच्या 30-40 वर्षाचा जर आपण धरला, तर त्या काळामध्ये काय होतं की माझ्या खूप ठिकाणी कथा, कविता, लेख प्रसिद्ध झाले. पण नंतर मग मी काय ठरवलं की आता आपण माझी जागा मोकळी करावी, म्हणजे मग इतर लिहिणाऱ्यांना, जे नवीन लिहित आहेत त्यांना तिथे स्थान मिळेल. बरोबर. हा एक विचार सगळ्यांनी आपल्या मनात ठेवायला हवा की आपण प्रस्थापित होईपर्यंत हे सगळं करत राहावं. एकदा तुम्ही प्रस्थापित झालात की नंतर मग तुम्ही तुमची जागा दुसऱ्यासाठी मोकळी करून द्यावी. मग त्यामुळे मग ते जे नवीन लिहिणारे कवी आहेत, लेखक आहेत, त्यांना ती जागा मिळेल. तर हे सगळ्यांनी केलं तर खूप चांगलं होईल. त्यामुळे नवीन सगळ्या लेखकांना व्यासपीठ मिळेल. बरोबर. असं म्हणजे मला वाटतं. नक्कीच. असं म्हणजे मी स्वतः असं केलेलं आहे. बरोबर. मी आता तुमची म्हणजे एवढ्या तुम्ही कविता लिहिल्या, त्यात तुमची आवडती एखादी कविता असेल तर ती सादर करावी आणि आपण मग शेवट करू. अच्छा, ही कविता सादर करण्यापूर्वी मला एक गोष्ट खास सांगायची आहे तुम्हाला, ती सांगतो. सर्वप्रथम म्हणजे ह्या आपल्या कोकण साद ह्या वृत्तपत्राचे अगदी ही कविता सादर करण्यापूर्वी सर्वप्रथम मी ह्या कोकण साद दैनिकाचे आभार मानतो आणि संपादक संदीप देसाई यांचे आभार मानतो आणि तुमचेही विनायक खास आभार मानतो की तुम्ही आम्हाला इथे येण्याची संधी दिलीत आणि 5 मिनटं बोलण्याची आमचे विचार इथे प्रकट करण्यासाठी आम्हाला बोलावलं. त्याबद्दल मनापासून तुमचे आभार. तसेच आमचे मित्र कवी रमेश सावंत यांचेही मनापासून आभार, कारण त्यांच्यामुळे हा आम्हाला मार्ग इथे सापडला आणि इथे आज मी येऊ शकलो. तर त्यासाठी मी ह्या आपल्या खास दैनिकासाठी ना एक शेर सादर करू इच्छितो. खूप माझा आवडता शेर आहे. गा सकू आपका नगमा, गा सकू आपका नगमा, ओ साज कहाँ से लाऊं, सुना सकूं कुछ आपको, ओ अंदाज कहाँ से लाऊं, यूं तो चांद तारों की तारीफ करना आसान है, यूं तो चांद तारों की तारीफ करना आसान है, कर सकूं आपकी तारीफ, ओ अल्फाज कहाँ से लाऊं, कर सकूं आपकी तारीफ, ओ अल्फाज कहाँ से लाऊं. हा शेर खास आपल्या दैनिकासाठी. धन्यवाद. आणि आता एक मी तुम्ही सांगितल्याप्रमाणे एक माझी छोटी कविता खास माझी आवडीची आणि एक हा ह्यात सामाजिक विषय फार महत्त्वाचा. आधी मी कविता वाचतो. एक माहेर पुरुषांसाठी, एक माहेर पुरुषांनाही असावं मायेचं, एक माहेर पुरुषांनाही असावं मायेचं, माघारपण करण्यासाठी बायकांसारखं, एक मन पुरुषांनाही समजून घेणारं असावं. पुरुषांनाही एक अव्यक्त मन असतं, पुरुषांनाही एक अव्यक्त मन असतं, त्यांच्याही मनात दाटलेली असतात आसवं, त्यांनाही कुणी हवं असतं त्यांचं ऐकणारं, त्यांचं मन हलकं करणारं, अश्रू पुसणारं. त्यांचे अश्रू पुसणारी एक आई असते, त्यांचे अश्रू पुसणारी एक आई असते, मोठं होईपर्यंत सावली असते पावलोपावली, आणि मग मोठं झाल्यानंतर कुणीच नसतं, आणि मग मोठं झाल्यानंतर
कुणीच नसतं पुरुषांच्या मनाचे पापुद्रे अलगद उलगडणारं. निश्चिंतपणे रडण्यासाठी, मनःशांती लाभण्यासाठी पुरुषांच्या मनावरील कोडिष्टक झटकणारं, हक्काचा खांदा पुढे करणारं माणूस हवं असतं. निश्चिंतपणे रडण्यासाठी, मनःशांती लाभण्यासाठी पुरुषांच्या मनावरील कोडिष्टक झटकणारं, हक्काचा खांदा पुढे करणारं माणूस हवं असतं. थकलेल्या मनाला उत्साह देणारं माहेर हवं असतं. एक माहेर पुरुषांनाही असावं मायेचं, एक माहेर पुरुषांनाही असावं मायेचं. नक्कीच आपले खूप खूप धन्यवाद. आज आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि अगदी दिलखुलास अशी बातचीत आपण केली, कविता विशेष करून सादर केल्यात. आणि शेवटची कविता म्हणजे प्रत्येक पुरुषाचं जीवनक्रमच आहे किंवा जीवनगाथा जीच आहे, एक माहेर असावं पुरुषाला सुद्धा, म्हणजे त्याच्या भावना व्यक्त करण्यासाठी. खरंच खूप चांगलं वाटलं तुमच्याशी चर्चा करताना. आपण खास आमच्यासाठी सुद्धा एक शेर सादर केला, त्याबद्दलही आपले खूप खूप आभार. असंच आपल्या माध्यमातून अजून साहित्य आहे ते असंच लिहित जावं आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर आपलं कौतुक झालं आहे, त्याच्यामुळे आपसुकच आमच्या मराठी भाषेचं, आमच्या साहित्याचं कौतुक झालं आहे. अगदी जगाच्या संपूर्ण कानाकोपऱ्यात आपलं हे साहित्य पोचावं हीच सदिच्छा या निमित्ताने व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. धन्यवाद.